देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची दिव्य रूपाची देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची भक्तजनानी पूजन केलेली भक्तवत्सल म्हणू सांगिल्ली देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची दिव्य रूपाची देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची वीणा तुंबरू हातां धरलेली किरीट धारण केलेली चारी हात आसिल्ली पीतांबर नेसिल्ली हंस वाहनारी बेसल्ली देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची दिव्य रूपाची देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची संगीत साहित्याधिपती जल्लेली अक्षकला विद्या आसिल्ली रत्नाची माळा भूषण केलेली मकर कुंडल धारण केलेली देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची दिव्य रूपाची देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची वेदवती म्हणून नाम घेताय तुका ब्रह्मकुमारी म्हणताय वेदई संगताय पुराण संगताय शास्त्र वर्णन तुका करताय देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची दिव्य रूपाची देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची भक्तजनानी पूजन केलेली भक्तवत्सल म्हणू सांगिल्ली देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची दिव्य रूपाची देवी सरस्वती मग्गिल्ले दिमची